हाय फ्रेंड्स, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत। मी नेहमी ज्या पद्धतीने उपमा बनवते तो आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे आणि तुम्ही सुद्धा तो नक्की ट्राय करा। जेव्हा पहिल्यांदा या पद्धतीचा उपमा मी घरी बनवला तेव्हा घरच्यांना खूप आवडला, त्यामुळे त्यानंतर त्याच पद्धतीचा मी उपमा बनवत गेली आणि त्यानंतर बरेचसे पाहुणे असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील त्यांनी सुद्धा माझ्या हातचा हा उपमा खाल्लेला आहे, त्यांनाही आवडलेला आहे। तर मग त्यानंतर मी मनावर घेतलं की सगळ्यांना हा उपमा आवडत आहे तर मग आपण चॅनलवरती याचा व्हिडिओ अपलोड करूयात। तर आज त्याची वेळ आलेली आहे, तर तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मी तुम्हाला गॅरंटीने सांगेल की तुम्ही वारंवार याच पद्धतीचा उपमा करणार। तर आता वेळ न घालवता आपण लगेचच उपमा करायला घेऊयात। पण त्या अगोदर एक छोटीशी विनंती होती की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या पूजा रेसिपी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राइब करून साईडच्या घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करायला विसरू नका। तर उपमा बनवण्यासाठी या ठिकाणी मी पहिल्यांदा रवा भाजून घेते। तर कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे असं तेल टाकले आणि त्यानंतर एक बाउल भर असा रवा, तर रवा चांगला मी चाळून घेतलाय। तर हा रवा थोडासा बारीक आहे, यामध्ये जर थोडासा तुम्हाला जाडसर मिळाला तर आणखीनच हा उपमा चवदार लागेल। तर आता एकदम मंद आचेवरती आपल्याला याला लालसर कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। रव्याचा कोणताही पदार्थ असू द्या, रवा जर चांगला आपण भाजला तर कोणताही पदार्थ चवदार होतो। त्यासाठी इथे थोडी सुद्धा घाई करायची नाही, कारण रवा चांगला भाजला की मग हा उपमा अगदी चवदार होईल। तर कंटिन्यू 10 मिनिटे मी अशा पद्धतीने हा रवा भाजून घेतलेला आहे। याचा वासही मस्त खमंग येतोय आणि दुसरी गोष्ट कलरही चेंज झालाय। तर मी हा रवा आता ताटामध्ये थंड करायला ठेवते आणि इकडे सर्व उपम्याचं मी साहित्य करून घेतलंय। तर आता आपण लगेचच फोडणी करून घेऊयात। तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल, मोहरी, जिरं, कांदा टाकलेला आहे। कांदा सुद्धा आपल्याला मंद आचेवरती लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। लसणाचे तुकडे, कढीपत्ता, बरेच जण गरम पाणी करतात आणि त्यानंतर गरम पाणी करून हा उपमा करतात, पण मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवते। हिरव्या मिरचीचे तुकडे आणि या ठिकाणी मी जे तुम्हाला बोलले होते 1-2 जिन्नस वापरणार आहे। तर या ठिकाणी मी एक बारीक चिरलेला असा बटाटा घेतलाय। तर हा बटाटा तुम्ही उपम्यात एकदाच टाकून पहा। आता या फोडणीमध्ये बटाटा चांगला वाफून झाला की मग त्यानंतर 2 चमचे उडीद डाळ, तर ही आपली घरची डाळ असल्यामुळे थोडीशी काळी साल आहे। त्यानंतर शेंगदाण्याचा मी भरडा करून घेतलेला आहे थोडासा जाडसर, आणि डाळवं आणि वाळलेल्या लाल हिरवी मिरचीचे तुकडे। तर हे सर्व आपण फोडणीमध्ये आता टाकलेलं आहे। जवळपास 2 ते 3 मिनिटे आता याला चांगलं वाफून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत। टोमॅटो सुद्धा मी अगदी बारीक चिरून घेतले आणि साधारण 1-1.5 मिनिट टोमॅटो सुद्धा आपल्याला चांगलं वाफून घ्यायचे। त्यानंतर कांद्याची पात, तर या उपम्यामध्ये कांद्याची पात टाकावीच असं काही नाही, मी फक्त यामध्ये थोडीशी टाकलेली आहे। खमंग लागते असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल। तर सर्व फोडणी तयार झाल्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे। बरेच जण उपम्यामध्ये हळद टाकत नाहीत। आणि त्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे। तर पाण्याचा अंदाज आपल्याला जेवढा रवा घेतलेला आहे त्या रव्याच्या डबल पाणी घ्यायचे, म्हणजे 2 बाउल असं मी पाणी घेतले आणि 1 बाउल असा रवा, म्हणजे एकदम परफेक्ट असा हा, जास्त मोकळा होत नाही आणि जास्त चिकट होत नाही। त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर। या उपम्यामध्ये आपण जे हे 2-3 जिन्नस टाकलेले आहेत, साखर, उडीद डाळ, बटाटा, यानेच उपमा हा भारी लागतो आणि करण्याची थोडीशी वेगळी पद्धत आहे। तर त्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी जास्तीची अशी, आणि आता पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला हा रवा यामध्ये हटून घ्यायचा आहे, जसं आपण बेसन करतो त्याच पद्धतीने। पण बऱ्याच भागामध्ये मी बघितलेलं आहे की फोडणीमध्येच रवा भाजतात आणि त्यानंतर वरून गरम पाणी टाकत असतात, पण त्याही पद्धतीचा मी एकदा ट्राय करणार आहे। पण सध्याचं तुम्ही या पद्धतीचा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करून पुढे आपल्या ग्रुपवरती शेअर करा आणि चॅनलशी जुळून राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करून घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा। तर आता सगळ्यात शेवटी मी ओवा टाकणार आहे। तर या पाण्यामध्ये जर तुम्ही ओवा टाकला तर त्याचा फ्लेवर यामध्ये तर उतरेलच,
पण असा जर वरून तुम्ही ओवा टाकला तर दाताखाली हा ओवा एकदम भारी लागतो। जेवढा आपण रवा घेतला होता तेवढा रवा आपण पाण्यामध्ये पूर्णपणे हटून घेतलेला आहे। एकदम परफेक्ट पाण्याचं प्रमाण आहे हे। तर हे पहा, आता याच्यावरती मी साधारण 2 ते 3 मिनिटे झाकणे ठेवून हा उपमा वाफवून घेते, म्हणजे उपमा चांगला फुलतो। तर हे पहा, एकदम मोकळा पण झाला नाही आणि जास्त चिकट पण नाही, एकदम लुसलुशीत असा हा आपला उपमा तयार आहे। तुमच्याकडे जर ओले मटार असतील तर यामध्ये थोडेसे ओले मटार टाकले तरी हा उपमा भारी लागतो। तर आपला हा झटपट नाश्त्यासाठी चवदार लुसलुशीत उपमा तयार आहे। तर त्यासोबतच लिंबू आणि कांदा घेतलेला आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून पहा, म्हणजे व्हिडिओ पाहिल्या करा, म्हणजे नंतर तुम्ही विसरून जाल, यासाठी मी पुन्हा पुन्हा सांगते। तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह। व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।